नमस्कार, माझं नाव प्रसाद मुनगीकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आणि आज मित्रांनो मी शिव पावभाजी स्टॉलवर आलेलो आहे. तर आपण इथे टेस्ट करणार आहोत बटर पावभाजी, मसाला पाव आणि व्हेज तवा पुलाव. तर ह्या तीन गोष्टी आपल्याला टेस्ट करायच्या आहेत. बघूया तर ते कसे बनवतात. आपण खाऊ गल्लीत आहोत कल्याणमध्ये. हे शिव पावभाजी स्टॉल आहे. त्यात रेट्स दिलेले आहेत. आणि मेन म्हणजे आता इन्ग्रेडियंट चालू झालेले आहेत ते बनवायला. तरी आपण किती प्लेट बनवतो आता? 12 प्लेट, 10-12 प्लेट एकत्र बनणार. आपण इकडचा ॲड्रेस काय सांगतो? खाऊ गल्ली गोदरेज जिल्हा. गोदरेज जिल्हा जी खाऊ गल्ली आहे तिकडे आपण आहोत. आता जे आपण बघतोय ते 10-12 प्लेट एकत्र बनते पावभाजी. त्यात मी ऑर्डर केलेली आहे बटर पावभाजी, व्हेज तवा पुलाव आणि मसाला पाव. 3 आयटम आपण टेस्ट करणार. बघा हे असं आहे. एकदम टेस्टी पावभाजी बनते इकडे. तुम्ही खाल्ल्यानंतर कळेलच तुम्हाला कशी बनते ती. म्हणजे आपण जे बघतोय ते एकदम स्टार्टिंगची प्रोसिजर आहे पावभाजी बनताना. त्यामध्ये बटाटा, त्याच्यानंतर टोमॅटो, ग्रीन पीस हे सगळं दिसतंय. तरी किती वर्ष झाली तुला इकडे पावभाजी लावून? 7 वर्ष झाली. 7 वर्ष झाली. 7 वर्ष झालेली आहे तिथे. आणि बर्थडे पार्टीच्या वगैरे ऑर्डर घेतो ना? इकडे बर्थडे पार्टीची ऑर्डर पण घेतल्या जातात. तरी संध्याकाळी 6 वाजता आपला स्टॉल चालू होऊन जातो. संध्याकाळी 6 ला चालू होतो, 11 ला बंद होतो. रात्री 11 ला बंद होतो. संध्याकाळी 6 ते 11. तरी एक भाजी बनायला 10 मिनिटं जातात आपली. हो, 10 मिनिटं जातो. पहिलं तर तुझं नाव सांग. माझं सुभाष मोरे. सुभाष मोरे. आणि आपल्या इकडे स्पेशालिटी काय काय भेटते? आपल्याकडे चीज पावभाजी, बटर पावभाजी, मसाला पाव, तवा पुलाव. मसाला पाव, तवा पुलाव हे सगळे स्पेशल आयटम आहेत इकडचे. तर त्यातले 3 आयटम आता तू मला देणार आहे टेस्ट करायला. आता ही रेडी होत आली असेल ना? हो, रेडी. आता ही पूर्ण रेडी झालेली आहे. आता आपण तवा पुलाव बनायला घेऊया. आपण आता तवा पुलाव बनवतोय.
पहिले तर कांदा, ग्रीन पीस, शिमला मिरची आणि टमाटो. प्लस बटाटा आहे. मजा येईल खायला. तवा पुलाव एका माणसासाठी इनफ होऊन जातो ना, की दोन माणसं खाऊ शकतात त्यात? 2 माणसं नाही, 1 माणसं होऊन जातं. तवा पुलावचा रेट काय आपल्याकडे? 80 रुपये. 80 रुपये. मग हा राईस कुठचा वापरतो तू? बिर्याणी राईस वापरतो? बासमती 2 नंबर. अरे कलर वगैरे ऍड नाही करत ना? कलर ऍड नाही करत. आपला हा तवा पुलाव पहिले रेडी झालेला आहे. मस्त तवा पुलाव टेस्ट करूया आपण. यस. बस बघा. त्याच्यानंतर आपण आता मसाला पाव ना, हा मसाला पावला आपण तयारी करूया. आता आपण मसाला पाव बनवतोय. सेम आहे, भाज्या तर सेम जातात आहेत. कधी 7:30 पासून वगैरे असं कस्टमर चालू होत असतील ना? मी लवकर झालेलो, 6 वाजता चालू आहे. मसाला पाव किती एका प्लेटमध्ये? 2 पाव येतात. ओके.
मसाला पावमध्ये 2 पाव. ओके, त्यात चीज मसाला पाव पण येतो. मग हा जो बनवशील ना तो चीज, चीज बनवू. हा चीज बनव. ते असे कट केले जातात काय? पाव कट केले. ओके. वा, दिसायला तर मस्त दिसतंय एकदम. अर्धा 1 तास वेटिंग करता येईल मसाला पाव. मसाला पावसाठी. हो. अरे जबरदस्त. त्याच्यावर मला चीज हवं आहे. चीज मसाला पाव. जबरदस्त. आता एक लास्ट उरला आपला पावभाजी. बटर पावभाजी सांगितलेली आहे ती. लास्ट आपला बटर पावभाजी आणि त्याच्यानंतर आपण टेस्ट करायला घेऊया. पावभाजी रेडी झालेली आहे. सोबत बटर दिलंय. हे पावासाठी आपण करतोय, जे पावभाजी सोबत देणार ते. दोनच द्या. जबरदस्त. सगळ्या डिश रेडी झालेल्या आहेत. तर आता आपण टेस्ट करूया एक एक करून. फर्स्ट चीज मसाला पाव आहेत. भरभरून चीज आहे बघा. हे जबरदस्त आहे. दुसरा पीस पण जातो. मसाला पाव तर जबरदस्त आहे. त्याच्यानंतर आपल्याला मागवायचं आहे व्हेज तवा पुलाव. तर आपण आता व्हेज तवा पुलाव स्टार्ट करूया. सेकंड आपल्याकडे बघा व्हेज तवा पुलाव आहे. जबरदस्त टेस्ट आहे.
मजा आली खाऊन. आता लास्ट आपलं बाकी राहिलेलं आहे बटर पावभाजी, ती टेस्ट करूया. आता लास्ट आपला आयटम आहे बटर पावभाजी. हे बघा, भारी मजा येईल खायला. टेस्टमध्ये एकदम बेस्ट आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत शिव पावभाजी स्टॉल जबरदस्त आहे. तर शिव पावभाजीच्या ठिकाणी आपण येऊन जे टेस्ट केलेले ते एकदम जबरदस्त झालेलं आहे. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थँक्यू.